माझं नाव संजय जयदेव हिंगरे. माझं गाव बार्शी, जिल्हा सोलापूर. मला गेली 1 वर्ष 1.5 वर्षापासून थोडासा त्रास होत होता की संडासच्या जागी थोडंसं चिकटराव येणे वगैरे, परंतु ह्याला काय म्हणतात ह्या गोष्टी मला माहीत नव्हतात. आणि हिलिंग हँडची माहिती मला एका मित्राकडनं समजली आणि मी इथं आल्यानंतर डॉक्टर पोरवाल सरांचं बरंच नावही ऐकलं होतं आणि माहितीही नेटवर उपलब्ध होती. ते वाचून फोन केल्यानंतर अपॉइंटमेंट घेतली इथे. पण अपॉइंटमेंटच्या वेळेचा एक्सपिरियन्सही माझा तसा चांगला होता. जेव्हा मी त्यांना फोन केला तेव्हा त्यांनी अटेंड केलं आणि व्यवस्थित वार वगैरे त्यांचं सांगितलं आणि तुम्ही इथं आल्यानंतर तुमची तपासणी वगैरे केली जाईल ह्या संदर्भात मार्गदर्शन केलं. आणि ज्या दिवशी मी अपॉइंटमेंट दिवशी इथं आल्यानंतर त्यांनी अपॉइंटमेंट किती वाजताची वगैरे ही माहिती घेतली. तसा रिसेप्टिव्ह स्टाफ अतिशय व्यवस्थित वाटला माझ्या दृष्टीने की त्यांनी आल्यानंतर तुमची अपॉइंटमेंट केव्हा वगैरे चेक करून थोड्या वेळ बसायला सांगितलं. आणि ज्यावेळेस माझा नंबर आला त्यावेळेस त्यांची कॉल सिस्टीम होती. मोस्टली हा एक्सपिरियन्स आहे की ते सगळ्यांना सर ह्या नावाने किंवा मॅडम ह्या नावाने सगळा मारतात. वय किंवा ह्याचं बंधन त्याच्यामध्ये नाही. आणि तपासणीला गेल्यानंतर केस पेपर, तुम्हाला माहिती कुठून मिळाली, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी रेकॉर्ड करून घेतल्या. आणि एक छोटासा तपासणीला जाण्यापूर्वी एक इंटरव्ह्यू घेतला की तुम्हाला काय त्रास किती दिवसापासून आहे वगैरे, ही सगळी बेसिक माहिती त्यांनी एक डॉक्टरांच्या केबिनमधून घेतली. ती माहिती झाल्यानंतर मुख्य डॉक्टर म्हणजे पोरवाल सरांशी तिथे एक्झामिनेशन रूममध्ये अपॉइंटमेंट मिळाली. एक्झामिनेशन सरांनी केल्यानंतर तिथंही मला सांगण्यात आलं की एक दुर्बिणीतून तुमची छोटीशी तपासणी करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर सांगतील की त्रास आणि त्याचा प्रकार काय. आणि छोटीशी तपासणी करायचं त्याच्या अगोदर थोडी सूचना देण्यात आली की स्लाइटली तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, बेअरेबल आहे. तपासणी झाल्यानंतर समोरच्या स्क्रीनमध्ये सरांनी सांगितलं की तुम्हाला थोडासा ॲब्सेस आणि फिस्टुलाचा त्रास आहे आणि याच्यावर तुम्हाला सर्जरीची आवश्यकता आहे. फिस्टुलासोबत फिशरही थोडासा आहे आणि सर्जरी करावं लागेल. सरांना मी म्हटलं की सर आता माझा इन्शुरन्स आहे त्याच्यामधून काय होऊ शकतं का. आणि त्याही बाबतीत त्यांनी अतिशय चांगलं इन्शुरन्सची पॉलिसी मागून घेतली. जे काही त्यांचा स्टाफ आहे त्यांनी त्याच्यावर टोटल व्यवस्थित काम करून सांगितलं की तुमचं या पॉलिसीमध्ये कव्हरेज होतं आहे आणि 1 आठवड्याने तुम्ही सर्जरीला येऊ शकता. बाकी सगळं जे काही वर्किंग आहे ते अतिशय त्या स्टाफने व्यवस्थित केलं आणि मला फक्त कंपनीचा मेसेज आला की यू आर एलिजिबल फॉर सर्जरी आणि तुमचा खर्च सँक्शन झालेला आहे. इथं सर्जरीला ज्या दिवशी आलो त्या दिवशीही माझं सर्जरीची अपॉइंटमेंट होती. त्या दिवशी त्यांनी व्यवस्थित रिसीव्ह केलं, अपॉइंटमेंट ठरली. काउंटरला गेल्यानंतरही त्यांनी सगळे डॉक्युमेंट, आधार कार्ड आवश्यक होतं, ते आधार कार्ड वगैरे त्यांना दिल्यानंतर त्यांनी कुठल्या रूममध्ये तुम्हाला स्टे केला आहे वगैरे या सगळ्याची अतिशय हेल्पफुल मदत त्या ठिकाणी स्टाफने केली. आणि नंतर इथले ब्रदर्स असतील, मावशी असतील, सिस्टर्स असतील, हेही अतिशय चांगली वागणूक त्यांनी दिलेली आहे. म्हणजे की प्रत्येक वेळेस तुम्हाला हेल्प आहे, प्रत्येक ठिकाणी काय करायचं काय नाही ह्याचं मार्गदर्शन केलं जातं. आणि सर्जरीला जाताना सुद्धा तुम्हाला एक मावशी किंवा एक ब्रदर सोबत दिला जातो. ड्रेस कसा घालायचा इथनं मार्गदर्शन येऊन सर्जरीला जाईपर्यंत हा सगळा स्टाफ तिथं कोऑपरेटिव्ह व्यवस्थित आहे. इव्हन सर्जरी झाल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर रूममध्ये आणून ठेवण्यापर्यंत आणि तिथलं सुद्धा पुढचं जे काय आहे की तुम्हाला लागणारं मेडिसिन किंवा काय घ्यायचं आहे किंवा डाएट कुठल्या प्रकारचा घ्यायचं आहे, वेळोवेळी त्यांचं येणारं स्टाफ आणि जे काही प्रोटोकॉलनुसार दिलेलं मेडिसिन आहे त्या प्रोटोकॉलनुसार सिस्टरनी वगैरे ते दिलं. आणि त्याच्यानंतर जे काही सोबत संध्याकाळी सुद्धा इव्हन युरिनला तुम्हाला जायचं असेल तर ते ब्रदर सोबत यायचे. इव्हन डायपर बदलायचं असेल काय ते सगळ्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय घरच्यांसारखी काळजी घेतली. त्यामुळे इथं तुम्हाला आल्यानंतर मोस्टली मलाही असं वाटलं की आपण आपल्या घरीच आहोत काय की ह्या पद्धतीनं छानशी अशी काळजी सर्व स्टाफनी घेतलेली आहे. आणि वेळोवेळी फॉलोअप ते झाल्यानंतर 1-2 दिवसांनी त्यांचा फोनही आला होता मला की तुमची तब्येत कशी आहे. त्याच्यानंतर थोडासा मला त्रास जाणवला होता. ह्या संदर्भात मी डायरेक्ट पोरवाल सरांशीच कम्युनिकेशन केलं होतं आणि सरांनी त्याच्यामधलं 1-2 मेडिसिन मला इमिडिएटली स्टॉप करणे आणि त्याच्या बदल्यात तुम्ही कोणतं मेडिसिन घ्यायचं ह्याचं अतिशय चांगलं मार्गदर्शन मला मिळालं. इव्हन मी डिस्टन्स असताना सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मला मार्गदर्शन केलं आणि त्याच्यानंतर एकदम माझी तब्येत पण छान वाटली की इव्हन डिस्टन्स असताना सुद्धा लोकांची अतिशय काळजी घेण्याची जी पद्धत चांगली वाटली मला खूप. आणि आता मला जवळजवळ 1.5-2 महिने होत आता माझा लास्टचा फॉलोअप आहे. आणि आज सरांनी सुद्धा तपासणी करून सांगितलं की जखम वगैरे छानशी भरून आलेली आहे आणि याच्यानंतर तुम्ही बिनधास्त सगळ्या गोष्टी करू शकतात. तर
ह्या सगळ्या स्टाफचा मीही माझ्या वतीनं अतिशय आभारी आहे. सगळ्यांनी जे काही मला ट्रीटमेंट दिली त्याबद्दल थँक्यू टू ऑल. पर्टिक्युलरली पोरवाल सर असतील, हबीब सर असतील आणि जो काही ह्यांचा रिसेप्शनिस्ट स्टाफ आहे त्यांचाही मी आभार मानतो.